गंमत सांगतो की माझा गौरव म्हणून माझा लहान भाऊ आहे. तर तो लहान म्हणजे माझ्यापेक्षा 10 वर्ष वगैरे लहान आहे. तर त्याने मला एकदा कॉलेजमध्ये असताना असं सांगितलेलं, म्हणे दादा मी कॉलेजला जातो, इंजिनिअरिंग वगैरे करतोय, लोकांशी बोलतोय, पण म्हणे मला एक गोष्ट दादा लक्षात आली. म्हटलं काय? म्हणे मराठी माणसाचं स्वप्न काय आहे ते म्हणे माझ्या लक्षात आलं. म्हटलं काय स्वप्न आहे मराठी माणसाचं? तो म्हणे खरं जर आपण लसावी काढत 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 गेलो तर मराठी माणसाचं म्हणे स्वप्न असं आहे की मी जन्माला यावं आणि थेट पेन्शनच्या लाईनीत उभं राहावं. हा जो मधला प्रवास आहे तो उगाच अनाठाई करावा लागतो म्हणे. सगळा प्रवास जर पेन्शनसाठीच आहे, सगळा प्रवास जर निवृत्त झाल्यावर काय मिळावं याच्यासाठीच आहे, तर हे मधले सगळे जर अडथळे काढून टाकले तर काय होईल? मला याचा संदर्भ फार खोलवर जाऊन रुतला. मला खरोखरच असं वाटतं की आपलं ना स्वतःचं एक मराठी माणसांचं एक किरकोळोपनिषद आहे. आपल्याला आपण सगळे मिळून प्रयत्न करून जे काही मोठं स्वप्न पाहतो ते इतकं किरकोळ आणि इतकं साधं असतं. अगदी त्या पेन्शनच्या लाईनीत उभं राहण्या इतकं ते शूद्र स्वप्न असतं. मला लहानपणापासून एका वाक्याची भयंकर तिडीक आहे. ते वाक्य आहे, सर, अंथरूण पाहून पाय पसरावेत. मला हे कळलंच नाही. मला हे कम्प्लीट इलॉजिकल वाक्य वाटतं. लहान बाळाने जर अंथरूण पाहून पाय पसरायचं ठरवलं तर ते बाळ मोठं कधी होईल? ते बाळ कसं मोठं होईल? आपण का असा विचार करू शकत नाही की जेवढं पाऊल असेल तेवढं अंथरूण असेल? कशासाठी हे असले दरिद्री विचार आपल्या मनांमध्ये येतात? मग एक मोठं स्वप्न काय आपण बोलतो सगळेजण? आपण असं बोलतो की रिटायरमेंटला ना माझ्याकडे 1 बेडरूम हॉल किचनचा फ्लॅट तरी असायला पाहिजे. अरे आपल्या बापाने किल्ले बांधले, आपल्या बापाने अख्खा राज्यभर किल्ले बांधले 58 वर्षाच्या वयापर्यंत, आणि आम्हाला स्वप्न काय पडतं तर कुठेतरी 1 बेडरूम किचनचा आमचा फ्लॅट असला पाहिजे. जे 1 बेडरूम किचनच्या फ्लॅटमध्ये राहत आहेत त्यांच्याबद्दल मला कमीपणा नाही आहे, पण त्याच फ्लॅटमध्ये माझं आयुष्य संपावं असं ज्यांना वाटतं त्यांच्याबद्दल मला सिरियस आक्षेप आहे. आणि माझ्या मनापासून, माझ्या आत्म्याच्या तळापासून अशा प्रार्थना असतील की इथं बसलेल्यांमधल्या कोणीही या असल्या किरकोळ स्वप्नांचा भाग कृपया असू नये. त्यांनी या सगळ्यातनं वर यावं आणि मोठं काहीतरी करण्याची तुम्हाला स्वप्न असावीत असं गृहीत धरून मी आपल्याबद्दल बोलतोय, आपल्याशी बोलतोय. उरलेल्यांबद्दल मला बोलण्यामध्ये फारसा स्वारस्य नाही. आता मग का नाही राहायचं किरकोळ? कशासाठी? काय असतं जग नावाची गोष्ट? कुठल्याही उद्योजकासाठी किंवा ज्याला काहीतरी नवं करायचंय त्याच्या जगाचा आकार केवढा असतो? हे जे आहे ना याचे टॅटू काढा. जर खरंच आपल्याला आवडत असेल तर याचे टॅटू काढा. आपण इथे काय काय पोरींची नावं बिवं काढतो का नाही, तसं टॅटू काढा. मग आपल्याला असं लक्षात येईल जग इतकं मोठं आहे आणि चारही हाताने ते तुम्हाला खुणवायला तयार असतं. आपलं मात्र असं स्वप्न असतं की माझ्या गावातल्या गावात कुठेतरी राहावं, फारसं कुठे मला लांब जायला लागू नये, इथंच मला काय जे जमेल ते मी करेन, मग मला माझ्या आईवडिलांचं काय होईल, माझं कसं काय होईल, असलं सगळं विचार करत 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 जे कोणी या अशा आपलं हा जगाचा नकाशा बघत नाहीत. मला कधी कधी खूप वेळेला असं वाटत आलंय की A फॉर ऑस्ट्रेलिया, B फॉर ब्राझील, C फॉर कॅनडा असं आपण का नाही शिकवू शकत? जर ही बाराखडी जर पोरं शिकले असते तर त्यांना जगाचा विस्तार केवढा कळला असता. त्यांना प्रत्येक मिनिटाला असं वाटत राहिलं असतं की माझं क्षेत्र, माझं फील्ड किती आहे, किती मोठं आहे, कुठपर्यंत मी विस्तारात जाऊ शकतो. तर हा नकाशा ही त्याची मर्यादा आहे. माझं गाव, माझी जात, माझं कुटुंब याच्यापेक्षा हा फार मोठा आहे. इतकं विस्तार मला सहजगत्या करता येऊ शकतं, इथपर्यंत मला सहज पोचता येऊ शकतं. मग मगाच्या त्या किरकोळपनिषदामधनंच मी येईन. मी आत्ता हिम्मत करणार नाही, अजिबात हिम्मत करणार नाही की तुम्हाला हात वर करून विचारायचं की तुमच्यापैकी किती जणांकडे पासपोर्ट आहेत. मी एका कॉलेजमध्ये विचारलं, म्हटलं अरे तुझ्याकडे पासपोर्ट आहे का? तर त्याने मुलांनी सांगितलं अरे काय ते आम्हाला काही कुठे जॉब नाही मिळाला म्हणून आमच्याकडे पासपोर्ट नाही. म्हटलं तुला इतका कॉन्फिडन्स आहे की तुला मिळणारच नाही आहे, परत कधीच मिळणार नाही आहे. आपल्या असं लक्षात येईल की आपण आपल्या स्वतःला इतक्या मर्यादांमध्ये इतकं बारीक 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 करत नेलेलं असतं की ह्या सगळ्या शक्यता आमच्यासाठी खुल्या होऊ शकतात हे आम्ही जवळजवळ विसरून गेलेलो असतो. मला बऱ्याचदा मी करिअरच्या कारणांनी, उद्योजकीय कारणांनी जेव्हा कोणी आत्महत्या करतात
हताश होतात, घराघरांमध्ये डिप्रेस झालेली मुलं पाहतात. काय करतो असं विचारलं तर मग सांगतो मी 10 वर्ष झाले स्पर्धा परीक्षांची तयारी करतो आणि त्याच्यामुळे मी डिप्रेस झालो. हे सगळं जेव्हा पाहतो त्यावेळेला मला असं लक्षात येतं की अरे याला कोणी लक्षातच आणून दिलं नाही की तो कुठं जाऊ शकतो. आधी काय होतं, 90च्या साली जसं सरांनी उल्लेख केला होता, 90च्या पूर्वी जर आमचे काही उद्योगधंदे असतील तर आम्हाला मर्यादा फार होत्या. आम्हाला आमच्या शहराबाहेर गावाबाहेर माझं जर प्रॉडक्ट माझ्या गावात चाललं नाही तर मला विकण्याच्या प्रचंड मर्यादांनी मी बांधलेला होतो. आज परिस्थिती अशी आहे की यातल्या कुठल्याही मर्यादा मला नाहीत. संभाजीनगरमध्ये जर एकाही माणसाने माझं प्रॉडक्ट विकत घेतलं नाही तर शक्यता अशी आहे की कुठल्या तरी युरोपियन देशामध्ये कोणीतरी असं असेल ज्याला ते प्रॉडक्ट गरजेचं आहे आणि संभाजीनगरमध्ये एकाही माणसाने घेतलं नाही पण त्या युरोपच्या माणसाने म्हटलं माझं प्रॉडक्ट इम्पोर्ट केलं. आपण ग्लोबलायझेशनला स्वतःला सिद्ध करणं याचा अर्थ हा आहे की या ग्लोबल शक्यता काय काय आहेत त्या आपण स्वतःमध्ये त्याची रुजवणूक करणं आणि त्या दिशेने स्वतःला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करणं. आता काय काय याच्यामध्ये केलं पाहिजे हे सांगत असताना मला ना मी भयंकर प्रयत्न केला. मी बऱ्याच शाळेत शिकलो, माझं इंग्रजी सुरुवातीला बरं होतं, नंतरही ते बरं राहिलं. मग त्याच्यानंतर ना ही जी विंडसर नॉट आहे ना, तर मला सगळेजणांनी सांगितलं की बाबा तुला चांगला ग्लोबल धंदाविंदा करायचा असेल तर टायची नॉट चांगली बांधता यायला पाहिजे आणि तुला इंग्रजी जे आहे ते चांगलं बोलता यायला पाहिजे. मी काही काळ प्रयत्न करूनही बघितला पण मला लक्षात आलं की मला शेवटपर्यंत ती नॉट काही व्यवस्थित बांधता आली नाही. मग मला असं लक्षात आलं की मला धंदा करण्यासाठी म्हणजे नॉट बांधायला म्हणजे हरकत नाही पण मला धोत्राची गाठसुद्धा बांधता येत नाही. त्याने मला जर फरक पडत नाही तर मग मला नॉट बांधता येत नाही याने मला फरक का पडावा. मग आम्ही भयंकर प्रयत्न करून पाहिला. मी म्हटलं धंदा म्हणजे काय. मग मला एका गोष्टीने शिकवलं. एक ना मी आदिवासी भागामध्ये पूर्वी माझा फिल्म बनवण्याचा धंदा होता, त्याच्यामध्ये मी एकाच्या घरामध्ये गेलो, मला फिल्म करायची होती. तर जसे आदिवासी भागात असतात तसा धोतर हे टॉवेल गुंडाळलेला एक आदिवासी आला, त्याने आम्हाला त्याच्या हॉलमध्ये बसवलं. त्याच्या हॉलमध्ये मी बघितलं तर त्याचा जो पासपोर्ट आहे तो असा वर टांगलेला होता. मला फार उत्सुकता वाटली, छोटं घर होतं. त्याला म्हटलं काय रे बाबा तुझं कशासाठी इथं टांगलेलं आहे पासपोर्ट. तर म्हणे अरे असं कसं म्हणे. मी बघा ना म्हणे सर, तर त्याच्या पासपोर्टवर 5-6 शिक्के होते. सो तो काहीतरी झाडाच्या सालीपासून मुखवटे वगैरे बनवायचा आणि त्यानिमित्ताने त्याचा एक फोटो पाहिला तर इंग्लंडच्या राणीबरोबर त्याचा फोटो होता. मला आश्चर्यच वाटलं, म्हणजे त्याला मराठी पण चांगलं येत नाही आणि हा एक आदिवासी भागात जवळच्या जवळचा माणूस हा काय बोलत असेल इंग्लंडच्या राणीशी. म्हणून मी त्याला विचारलं तू राणीशी काय बोलतोयस. तो म्हणे नाही काय झालं म्हणे मला काय इंग्रजी येत नाही. मी अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की कोणी हाऊ मच विचारलं की आपण 5 पाऊंड सांगायचं. मला एक सांगा, याच्या पलीकडे धंदा काय असतो, याच्या पलीकडे इंग्रजी कशाला लागते. आपल्याला मालाची किंमत विचारली, आपला माल चांगला बनवलेला आहे तर तो विकता यायला पाहिजे, याच्या पलीकडे धंदा काय असतो. त्या दिवशी मला क्लॅरिटी आली. मी म्हटलं हे सगळं खोटं. हे लाईफस्टाईल, टायची नॉट, हे फाडफाड इंग्रजी बोलता येणं, पहिले काबिल होणं गरजेचं आहे. आपलं प्रॉडक्ट खणखणीत जर असेल तर कोणत्याही भाषेमध्ये आपण बोललो तर आपलं प्रॉडक्ट विकलं जातं. याचं उदाहरण सांगतो. इंग्रजीच्या बद्दल मी फार टची आहे कारण मी पण एका छोट्या शहरातनं आलेलो आहे. उत्तम माणसं, उत्तम गुणवत्तावान मुलं, फक्त सगळी आजूबाजूची परिस्थिती त्याला असं पटवून देते की तुला इंग्रजी आलं नाही तर तू काही कामाचा नाही. आणि आपले डरकाळी मारू शकणारे लोक जे आहेत ते त्या इंग्रजांना घाबरून म्याव करायला लागतात. माझा याला आक्षेप आहे, हे मान्य नाही. टायची नॉट बांधता येत नाही, फरक पडत नाही. मला माझं प्रॉडक्ट उत्तम बनवता आलं पाहिजे आणि ते जर उत्तम बनवता येत असेल तर माझं प्रॉडक्ट जगाच्या पाठीवर मी कुठेही विकू शकतो. हा कुठल्याही एंटरप्रिनियरचा पहिला अडथळा आहे ज्याच्यातनं आपल्याला बाहेर पडायला लागेल आणि लवकर बाहेर पडायला लागेल. आम्ही विमानाच्या धंद्यामध्ये एअरबसचे मॅन्युअल्स आम्ही पाहतो. एअरबस हे जगभरामध्ये सगळ्यात जास्त विकलं जाणारं विमान आहे. त्या विमानाचे जे ओरिजिनल मॅन्युअल्स आहेत, ओरिजिनल टेक्निकल इंजिनिअरिंग मॅन्युअल्स, ती मॅन्युअल्स फ्रान्समध्ये असतात. गेली 45 वर्ष आपल्या देशाचं रक्षण करणारे सुखोई आणि मिग विमान आहेत, त्याची ओरिजिनल टेक्निकल मॅन्युअल्स रशियनमध्ये असतात. त्यांना कधी गंड आला नाही की मला इंग्रजी येतं की येत नाही. आणि तुम्हाला आम्हाला गंड येतो, आपल्याला याच्यातनं बाहेर पडायला लागेल, काही अडणार नाही आपलं. त्यामुळे ही नॉट तुम्ही बांधली हरकत नाही. मला जमलं नाही, तुम्हाला जमलं हरकत नाही. इंग्रजी मला जमलं नाही, तुम्हाला जमलं हरकत नाही. ते महत्त्वाचं नाही आहे. मला असं वाटतं की ज्या वेळेला मी लिहिलेला चेक बँक क्लिअर करते
त्यावेळेला मी कोट घालून चेक लिहिला का बनियनवर बसून चेक लिहिला, याने धंद्यात काही फरक पडत नाही. तिसरा एक मोठा भ्रम आहे की धंदा करायला पैसा लागतो का, धंदा करायला आपल्याला पैसा लागतो असं सगळ्यांना वाटतं. मी तुम्हाला अत्यंत विनम्रपणे सांगतो, मग आमची काही विमानं आम्ही घेतली आहेत, अजून काहीची ऑर्डरही केली आहेत, सगळं खानदान गोळा केलं ना तरी आमच्या सगळ्यांचे मिळून एक विमान घेता येईल एवढं आमच्याकडे पैसे नव्हते. आता हा पैसा लागतो का, खरंच लागतो का, की आपण आपलं उगाच काही करायला नको म्हणून हा आळस मनामध्ये ठेवलेला आहे की मला करायचं नाही म्हणून आम्हाला पैसा लागतो. उदाहरण सांगतो, मग आता बरीच चर्चा झाली आहे म्हणून सोशल मीडियाचं सांगतो की धंद्याचं एक प्रॉडक्टचं म्हणजे प्रोजेक्ट रिपोर्ट कसा बनतो आणि धंदा पसरतो कसा आणि लोक येतात कशी. मला असं वाटतं की आपण एक इमॅजिन करूयात की आपल्याकडे व्हॉट्सअपवाल्याला असं सुचलं, काय कन्सेप्ट असेल त्याची. त्याने विचार केला की हे जे सगळे आशियाईन देश आहेत या देशामध्ये खूप रिकामटेकडी लोक आहेत, यांना सारखं एकमेकांशी बोलायला आवडतं. सो पहिलं त्याचं ठरलं मार्केट कोण, एशियातले रिकामटेकडे लोक. त्यांना जे इंग्रजी काढला आणि वन काढला आणि जेवण झालं का असं विचारलं की त्याला थ्रिल वाटतं. त्याला वाटलं येस, हे त्याला एक्सप्रेस होता आला पाहिजे. दुसरं, आपल्याकडे इतका वेळ आहे, लोकांकडे इतका वेळ आहे की ते एखाद्या तिरडीच्या शेजारी उभं राहून पण सेल्फी काढू शकतात आणि सेल्फी विथ तिरडी असा फोटो टाकू शकतात आणि त्याला लाईक पण येऊ शकतात. ते पाहिल्यानंतर एखाद्याला वाटू शकतं की लाईक फोटोला आहे की हा माणूस गेला त्याच्यामुळे आनंदी लोक झालेत, माहिती नाही, पण लोकांकडे वेळ आहे. हे सगळं त्याने आपल्या कागदावर एक कन्सेप्ट लिहिली, हे कल्पनेतलं आहे पण साधारण असंच झालं असणार. हे त्याने कन्सेप्ट म्हणून लिहिली. मग त्याच्या असं लक्षात आलं की लोकांचा रिकामा वेळ, आशियात राहणाऱ्या लोकांना फोटो काढावंसं वाटणं, खूप बडबड करावंसं वाटणं, ते त्यांना ज्याच्यावर करता येईल असा एक आपण प्लॅटफॉर्म तयार करू, ही झाली त्याच्या बिझनेसची कन्सेप्ट नोट. मग त्याने असं तयार केलं, तर त्याने प्रॉब्लेम आयडेंटिफाय केला, आपलं मार्केट आयडेंटिफाय केलं. हे केल्यानंतर तो उद्योजकांकडे, तो वेगवेगळ्या इन्व्हेस्टरकडे गेला आणि त्याला सांगितलं देतो का पैसे, देतो का पैसे, देतो का पैसे. 4 जणांनी हाकलून लावलं. 2 जणांनी त्याला सांगितलं ठीक आहे मी या लेवलला पैसे देतो, तू एक काम कर मी तुला ऑफिस घ्यायला पैसे देतो. दुसऱ्याने त्याला सांगितलं मी तुला सॉफ्टवेअरमध्ये इन्व्हेस्ट करायला पैसे देतो. तिसऱ्याने त्याला सांगितलं की फर्स्ट लेवलवरून पुढे जायला तुला पैसे देतो. असं करत करत त्या व्हॉट्सअपने तुमच्या घरादारातले पैसे काढून नेले, पण त्या कंपनीचं व्हॅल्युएशन जोरदार आहे. मग आता ज्याला कोणाला आपलं सुचलं असेल, हे जेवणचे मेसेज लोक पाठवतील बरं का नक्की, हे किंवा गुड मॉर्निंगचे मेसेज पाठवतील, हे ज्याला कोणाला सुचलं असेल त्याच्याकडे एवढं व्हॅल्युएशन होतं का, त्याच्याकडे एवढे पैसे होते का. मला असं वाटतं की त्याच्याकडे अत्यंत ताकदीने एक कन्सेप्ट विकसित करत नेण्याची क्षमता होती. मला समजलेला एंटरप्रेन्योरशिपचा अर्थ काय, मला समजलेला अर्थ असा आहे की तुम्ही एक कन्सेप्ट खूप जणांना बरोबर घेऊन एकत्र डेव्हलप करायचा प्रयत्न करता. ते प्रयत्न करण्यामध्ये तुमच्याबरोबर खूप सारी माणसं जोडली जातात. ती माणसं त्या व्यवसायामध्ये स्वतःची स्वप्न पाहतात. मग जो तुमच्याबरोबर काम करणारा असतो तो म्हणतो की ठीक आहे मी तुमच्या प्रोजेक्टला जॉईन होतो, मी माझा वेळ देईन आणि हे प्रॉडक्ट जमवीन. एकाकडे पैसे असतात तो म्हणतो मी पैसे देईन, एकाकडे मार्केटिंग स्किल असतं तो म्हणतो ते स्किल मी देईन. एक व्यवसाय उभा करणं याचा मला समजलेला अर्थ हा आहे की खूप जणांच्या स्वप्नांना पूर्ण होण्याच्या शक्यता निर्माण जेव्हा तुम्ही करता, त्याचा प्लॅटफॉर्म जेव्हा तुम्ही निर्माण करता, तेव्हा तो व्यवसाय उभा पुढे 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 जात राहतो. एक फार सुंदर जे.आर.डी. टाटांचं वाक्य आहे. जे.आर.डी. टाटांना विचारलं होतं की जे.आर.डी. टाटा तुम्हाला सगळ्यातलं सगळं येतं का, तुम्ही कसं काय. तर जे.आर.डींनी फार विनम्रतेनं सांगितलेलं की मला एक एंटरप्रेन्युअर म्हणून सगळ्यातलं सगळं येण्याची जराही आवश्यकता नाही. म्हणे तुम्ही कसं गृहीत धरता की मला हे सगळं येत असेल. म्हणे मी सिमेंट पण बनवतो, मी स्टील पण बनवतो, माझी एअरलाईन पण आहे, माझ्या IT कंपनी पण आहे, माझं हॉटेल पण आहे. हे सगळं मला कसं तुम्ही गृहीत धरता की हे सगळं मला येत असेल. किंबहुना मला यातल्या बऱ्याच गोष्टी येत नाहीत, पण मला हे कळतं की हे कोणाला उत्तम करता येतं त्याला आपल्याबरोबर कसं घ्यायचं. त्यामुळे म्हणे जो उत्तम हॉटेल चालवतो त्याला मी बरोबर घेतो, जो उत्तम सिमेंट बनवतो त्याला मी बरोबर घेतो, आणि असं आमच्या सगळ्यांची मिळून असे एंटरप्राइजेस जे आहेत ते बनत राहतात. मला तुम्हाला सांगतो फार फार मध्ये जेव्हा आता 12-13 वर्षाची जर्नी आपल्या सगळ्यांच्या ह्याच्याने झाली, मी विचार करत होतो की 1 लाख रुपये पगार पुढची 75 वर्ष जर का मला मिळत राहिला
तर मला साधारण माझी पुंजी 9 करोड रुपयाची होईल. कोणाची? सो मी गृहीत धरतो की मला अजून 75 वर्षाचं आयुष्य आहे आणि 9 करोड रुपयाची पुंजी माझी होईल. मग मला असं लक्षात आलं की एंटरप्रेन्युअर असण्याची मजा काय, म्हणजे नोकरदार असणं आणि एंटरप्रेन्युअर असणं याच्यातली मजा काय. मला असं लक्षात आलं की या 13 वर्षात 3 वेळा आम्ही इतका लॉस केला आहे की जे 9 करोड रुपयापेक्षा जास्त आहे. सो 9 करोड रुपयापेक्षा जास्त लॉस एका माणसाचे, म्हणजे किमान 3 माणसांची आयुष्यभराची पुंजी पूर्ण हरून झाल्यानंतरही पुन्हा उभा राहता येतं. ही ताकद फक्त एंटरप्रेन्युअरशिप देऊ शकते. मग त्या पैशाचं काही वाटत नाही. पैसे येत जातात, उभे राहतात, तुमच्यामध्ये लोक इन्व्हेस्ट करतात आणि मोठी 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 स्वप्न जी आहेत ती आकाराला आणण्याची क्षमता हे तुम्हाला देते. मग त्या JRDच्या उदाहरणाने आपण शिकायचं काय? आपल्याला स्वतःचे व्यवसाय काढायचे असतील तर आपण शिकायचं काय? JRDंनी जशी नेमकी माणसं गोळा केली तशी नेमकी माणसं ही कुठल्याही धंद्याचं पहिलं आणि शेवटचं भांडवल आहे. बाकी पैसे विषय या सगळ्या अफवा आहेत, ते येत राहतात आपोआप, कुठल्याही धंद्यामध्ये येत राहतात जर माणसं बरोबर असतील तर. आणि या माणसांच्या बाबतीत अगदी सोपा नियम आहे, म्हणजे बिलकुल सोपा माणसांच्या बाबतीतला नियम आहे. तो नियम असा आहे की गाढवाबरोबर राहिलं तर लाथा घालता येतात, वाघाबरोबर राहिलं तर डरकाळी फोडता येते. आपण कोणाला आपल्याबरोबर निवडतो आहोत यावर ठरतं की आपण कुठल्या दिशेने जाणार आहोत. शेवटचा मुद्दा की आपण सगळ्या जणांनी जर धंदा करायचं ठरवलंच तर काय होईल? 100% सांगतो, लिहून घ्या. सगळे आजूबाजूचे येऊन सांगतील वेडा आहे का, हे कशाला करतो? असं कोणी करत असतं का? छान आपलं घरात बसावं, सुरक्षित जे आहे ते करावं. तर आता जर आपल्या मनात स्वप्न असतील आणि आपल्याला नवा धंदा करायचा असेल तर आपण या लोकांचं काय करायला पाहिजे? याचं मला सुचलेलं उत्तर जे आहे ते उत्तर असं आहे की ह्याला आपण सगळ्यांनी ना फाट्यावर मारलं पाहिजे. आता फाट्यावर मारलं पाहिजे ही माझी भाषा आहे. तुकारामाच्या भाषेने याला असं सांगितलंय की सत्य असत्याशी मन केली ग्वाही, मानियले नाही बहुमत. काय लोक म्हणतायत याचा जराही विचार न करता स्वतःचा आत्मा जे सांगत असेल त्याच्या पाठीशी जे जे उभे राहिलेले आहेत ते ना डिप्रेशनला बळी पडले, ना धंद्यात घाबरले, आणि त्यांना आणि यशाला याच्यामध्ये दुसरे कुठलेही किरकोळ शक्यता निर्माण झालेल्या नाहीत. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जर स्वप्न असतील तर आपल्याला मंत्र असल्यासारखं हे स्वप्न लिहून घ्या की आपला बाप गड किल्ले बांधायचा आहे, आपल्याला 1 बेडरूमचे फ्लॅट बांधायची परवानगी नाही, आपल्याला इतक्याच मोठ्या दिशेला जाण्याचं स्वप्न आपल्याला बघावं लागेल आणि ते स्वप्न आपलं स्वतःचं असलं पाहिजे. आपल्या डोळ्यांनी दुसऱ्याची स्वप्न बघता येत नाहीत. आपले अगदी आईबाप जरी हा अगोचरपणा करत असतील की ते सांगत असतील की माझं एक स्वप्न आहे, माझ्या मुलाने हे व्हायला पाहिजे, तर आपल्या आईबापाला ब्लॉक करा आणि आपल्या डोळ्यांनी आपली स्वप्न बघा. जगात कोणीही दुसऱ्याची स्वप्न पाहून मोठा झालेला नाही. या सगळ्या रस्त्यावर हा सगळा देश आपला बदलतोय, आजूबाजूचं पर्यावरण बदलतंय, खूप साऱ्या शक्यता या आपल्यासाठी निर्माण झाल्या आहेत. त्या शक्यतेमधली एक सगळ्यात लोभस शक्यता ही आपण उद्योजक बनण्याची आहे. त्या मार्गावर चालण्यासाठी म्हणून माझ्या तुमच्यासाठी अनंत प्रार्थना असतील एवढं सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो.